नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी महेश भालेराव. आज आपण जाणून घेणार आहोत चरबीच्या गाठी कशा प्रकारे वितळवता येतील. मित्रांनो, अगदी सहजरित्या उपलब्ध होणाऱ्या कमालीच्या वनस्पतीचा एक चमचा चूर्ण फक्त 7 दिवस अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा. तुमच्या शरीरावर कुठल्याही प्रकारच्या चरबीच्या गाठी असतील तर त्या पूर्णपणे वितळून जातील. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा त्वचारोग तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल, अंगावर पुरळ येणे, तसेच अंगावर पित्त उठत असेल, त्याचबरोबर तुम्हाला सांधेदुखी होत असेल, आर्थरायटिसचा त्रास होत असेल, अर्धं डोकं दुखत असेल किंवा डोकेदुखीचा त्रास तुम्हाला होत असेल, वारंवार चक्कर येत असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्या पूर्णपणे मुळासकट निघून जातात. मित्रांनो, तर ही वनस्पती कोणती आहे, याचा वापर कसा करायचा आहे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. ही वनस्पती तुम्हाला कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहजरित्या मिळते. त्याशिवाय तुमच्या घराच्या आजूबाजूला सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती आहे. असे एकही गाव किंवा असे एकही घर नसेल किंवा असं एकही शहर नसेल जिथे तुम्हाला ही वनस्पती उपलब्ध होणार नाही. मित्रांनो, सर्वांच्या परिचयाची ही वनस्पती आहे. याचा वापर कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला त्वचारोग, अगदी कुष्ठरोगापासून ते सोरायसिसपर्यंत त्वचारोग त्रासाचे, कुठल्या प्रकारच्या त्वचारोगाचे, अंगावर फंगल इन्फेक्शनमुळे पुरळ येत असतील, खाज येत असेल, अशा प्रकारचा कुठलाही त्वचारोग तुमच्या अंगावर जर असेल किंवा तुमच्या अंगावर पित्तामुळे पुरळ येत असेल, फोड येत असतील, घामोड्या तसेच उष्णतेचा त्रास होत असेल, अशा प्रकारचा कुठलाही त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा ही वनस्पती अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, ही वनस्पती म्हणजे नागरमोथा. नागरमोथा चूर्ण आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज उपलब्ध होते. तुम्हाला जर हवं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो आहे. नागरमोथा, ज्याला आपण मराठीमध्ये लव्हाडा म्हणतो, लव्हाडा हे सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती आहे. याला हिंदीमध्ये नागरमोथा, संस्कृतमध्ये नागर मस्तक असं म्हटलं जातं. मित्रांनो, सर्वत्र उपलब्ध असणारी ही वनस्पती आहे. आजही ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर गेलात तर माहिती असेल तर ज्या व्यक्तींना अंगावर पित्त, अंगावर चरबीच्या गाठी आहे किंवा कुठल्याही प्रकारचा त्वचारोग आहे, तर अशा व्यक्तीला त्याच्या लवाड्याच्या किंवा नागरमोथ्याच्या बुडाची माती अंगाला लावून आंघोळ घातली जाते. त्यामुळे त्यांच्या अंगावर चरबीच्या गाठी विरघळून जातात. फार वर्षापूर्वी हा उपाय आयुर्वेदामध्ये आहे. अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. तुम्हाला अंगात वाताचा त्रास असेल, थंडीमध्ये वात जाणवतो, बऱ्याच जणांना सांधेदुखीचा त्रास होतो, आर्थरायटिसचा त्रास होतो, तर अशा व्यक्तींनासुद्धा या वनस्पतीचा खूप फायदा होतो. मित्रांनो, नागरमोथ्याची चूर्ण आपल्याला आणायची आहे किंवा जर तुम्ही खेडेगावामध्ये राहत असेल तर नागरमोथा म्हणजेच लवाडा उपटल्यानंतर त्याच्या मुळाशी किंवा बुडामध्ये जी गाठ किंवा कंद निघते, असे कंद 2 आणायचे आहेत आणि ते कुटून घ्यायचे आहेत. ओले वापरले तरी चालतील, वाळवून त्याचा वापर केला तरी चालेल. जर पावडर असेल तर 1 चमचा पावडर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अंघोळीचे पाणी गरम करत असताना त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही जेवढे प्रमाणामध्ये अंघोळीला पाणी गरम करतात तेवढेच गरम करायचे. पाणी उकळून घ्यायची गरज नाही. आणि हे पाणी अगदी तोंडामध्ये जरी गेले तरी त्याचा कुठलाही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. पोटामध्ये जर गेलं तर त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. कारण नागरमोथा चूर्णाचा वापर हा खाण्यासाठी सुद्धा केला जातो. नागरमोथा चूर्ण पोटामध्ये गेलं, तोंडामध्ये गेलं तरी त्याचा साईड इफेक्ट नाही. लहान असो मोठा असो सगळ्यांना वापरता येतं. अंघोळीच्या पाण्यात टाकायचे. 6 ते 7 दिवस या पाण्याने आंघोळ करा. त्यामुळे तुमच्या अंगावर चरबीच्या गाठी असतील किंवा अंगावर तुमच्या पुरळ असेल, तसेच पित्ताचा त्रास होत असेल, पित्तामुळे सुद्धा अंगावर लाल गांधी येणं, पुरळ येणं, असा कुठलाही त्रास तुम्हाला असेल तर ते या उपायांमुळे पूर्णपणे निघून जातात. मित्रांनो, त्याचबरोबर बऱ्याच व्यक्तींना डोकेदुखीचा त्रास असतो, तर अशा व्यक्तींचा डोकेदुखीचा त्रास या 6-7 दिवसांच्या वापरामुळे पूर्णपणे निघून जातो.
त्याचबरोबर बऱ्याच जणांना मिरगी किंवा चक्कर येण्याची समस्या असते, तीसुद्धा या उपायाने पूर्णपणे निघून जाते. शरीर पूर्णपणे तुमचे शुद्ध होतं. या नागरमोथा चूर्णामुळे तुमचा ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि विविध प्रकारचे आजार आहेत ते तुमचे निघून जातात. या वनस्पतीचा वापर तुम्ही ताजी आणून करा किंवा वनस्पतीचे चूर्ण तुम्हाला मिळत असेल तर तुम्हीच चूर्णाचा वापर करा. या वनस्पतीचा केसांनासुद्धा चांगला फायदा होतो. अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. या वनस्पतीचा वापर तुम्ही अवश्य करून बघा, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.